अमनेर तालुक्यातील ताजा बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। महावितरण व पाटबंधारे खात्याचा भोंगळ कारभार चौघाट्यावर आला आहे। जामनेर तालुक्यातील मादनी धरणातून अवैध पाणी उपसा केला जात आहे। मादनी धरणामध्ये आता फक्त मृत पाणी साठा असून या पाण्याचा अवैधरित्या उपसा सुरू आहे। आधीच पाऊस पडत नसल्यामुळे दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे, तर मुक्या जनावरांनाही पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय। त्यात जो पाणी साठा आहे त्यात देखील अवैधरित्या उपसा केला जात आहे। परंतु या संदर्भात महावितरण व पाटबंधारे खात्याला वारंवार माहिती देऊनही अधिकारी यावर कोणतीही कारवाई करत नाहीये, त्यामुळे शासनाने याकडे त्वरित लक्ष देऊन संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी नागरिक करत आहे। आम्ही वारंवार एमसीबीवाल्यांना फोन करून त्यांच्या वायरमॅनला फोन करून सांगितलं की वारंवार की या धरणावर मोटरी भरपूर आहे, काही आमच्या डीपीवर पण एक वायर टाकलेली आहे। त्यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष करून त्यांच्यावर काहीतरी कारवाईवरतून काहीतरी शासनाने त्यांच्याकडे कारवाई करावी। माझं नाव प्रफुल सुरेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य। आम्ही धरणावर आले असता आम्हाला आमच्या धरणाचा साठा कमी प्रमाणात आढळून आल्यामुळे आम्ही जनावरांसाठी पाणी साठवण्यासाठी आणि आमच्या धरणावर मोटरी कमीत कमी 20 ते 25 मोटरी इथं आहे आणि म्हणजे शासनाचा पण याच्यावर दुर्लक्ष आहे। वारंवार आम्ही पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना फोन लावून सूचना केलेल्या आहेत, तरी पण त्यांचं याकडे दुर्लक्ष होत आहे आणि ते कोणतीही त्याच्यावर आपलं काहीच ऑब्जेक्शन घेत नाही। आपले जळगावचे महाडिक साहेब आहे, त्यांना मी परवाच्या दिवशी कॉल करून सांगितलं, ते बोलले की माझी बदली झालेली आहे, त्यामुळे मी आता तिथे जॉईनिंगला नवीन जॉईनिंगला चाललोय बा, तर तुमच्याकडे नवीन साहेब येतील ते धरणावर येतील, पण आता ते किती दिवसात येतील त्यांनी आम्हाला तसं कळवलं पाहिजे, कारण की आता आमच्या धरणावर शून्य मृत साठा उरलेला आहे। आम्ही तोरी गावाला पाणी पुरवा का ढोरांना पाणी पुरवा आणि 25 ते 30 मोटरी त्या भागात तुम्हाला 25 ते 30 मोटरी धरणावर पडलेले आहे। शेतकरी रात्रंदिवस त्या पाण्याचा उपसा करत आहे। जी अशी विनंती आहे की शासनाने याकडे त्वरित लक्ष देऊन आमची मागणी त्वरित मान्य करावी अशी मी शासनाला विनंती करतो। या बातमीत इथेच थांबूया। ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा। तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN News ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा। नमस्कार।